नमस्कार, सोनल्स रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत। आज मी बनवणार आहे फिश फ्राय। तर फिश फ्राय कसा बनवायचा हे तुम्हाला नक्कीच माहिती असेलच, पण आज मी माझ्या पद्धतीने कसा फिश फ्राय बनवते हे तुमच्याशी शेअर करणार आहे। माझ्या घरी स्पेशली फिश फ्रायच खाल्लं जातं किंवा फिश फ्रायच मी जास्त करते। माशांचे कालवण किंवा रसाभाजी हे कोणालाच आवडत नाही, स्पेशली माझ्या मुलाला तर अजिबात आवडत नाही, तो फक्त फिश फ्रायच खातो। तर मग फिश फ्रायचे मी वेगवेगळे पदार्थ किंवा वेगवेगळे वर्जन नेहमीच करत राहते। तर आज मी कशा पद्धतीने फिश फ्राय करत आहे हे तुमच्याशी शेअर करणार आहे। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चला सुरुवात करूया। त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत शेअर पण करा। इथे मी अर्धा किलो सुरमई मासा घेतलेला आहे। तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही मासा घेऊ शकता। तो मी 2-3दा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे। आता याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे। तर मॅरिनेट करताना सगळ्यात आधी मीठ, हळद, लिंबू आणि आलं लसूण पेस्ट हे दोन्ही बाजूनी आपल्याला व्यवस्थित चोळून छान याला लावून घ्यायचं आहे। हे आपलं छान मस्त लावून झालेलं आहे दोन्ही बाजूनी। आता याला आपण 15 मिनिटं बाजूला ठेवू आणि तोपर्यंत दुसरं जे मॅरिनेशन आहे ते करून घेऊ। त्यासाठी इथे मी घेतले अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ, थोडी हळद, धणे जिरे पूड 2 चमचे आणि 2 चमचे तिखट हे सगळं घालून आपण ह्याला मिक्स करून घेऊ। आणि हे जे पीठ आहे कोरडंच, याच्यामध्ये आपल्याला ही जी फिश आहे किंवा हा जो मासा आहे तो छान घोळवून घ्यायचा आहे। या पिठामध्ये किंवा या मॅरिनेशनमध्ये आपल्याला पाणी घालायचं नाहीये, हे कोरडंच असायला पाहिजे। हे छान मी मिक्स करून घेते। हे छान मिक्स झालेलं आहे। आता आपण ही जी फिश आहे त्याला पण 15-20 मिनिटं मॅरिनेशन करून झालेलं आहे। ही छान मॅरिनेट झालेली आहे। आता आपल्याला ही फिश या सारणामध्ये किंवा या पिठामध्ये घोळवून घ्यायची आहे। या पद्धतीने हे घोळून घ्यायचं। छान सगळीकडून हे पीठ लावून घ्यायचं। या पद्धतीने मी हे सगळ्या माशांना पीठ लावून घेतलेलं आहे। आता आपण हे फ्राय करू। इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे। हे तेल छान गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण ह्या फिश फ्राय करू। फिश फ्राय करताना आपलं जे तेल आहे ते अगदी हॉट नको किंवा खूप गरम नको, मीडियम हॉट वरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे किंवा फिश आपल्याला ॲड करायचं आहे तेलामध्ये। आणि जेव्हा आपण तळतो तर आपल्याला मीडियम गॅसवर हे तळून घ्यायचं आहे, हाय फ्लेमवर आपल्याला हे तळायचं नाही आहे। इथे आपण फिश टाकल्यानंतर लगेच त्याला हलवायचं नाही, नाहीतर फिश तेलामध्ये तुटू शकते। तर याला 2-3 मिनिटं एका बाजूने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच याला पलटवायचं आहे। दुसऱ्या बाजूला पण याला 2-3 मिनिटं छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि असा गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत हे आपण फ्राय करून घेऊ।
मस्त बाकी सगळे फिश मी छान फ्राय करून घेतलेले आहे. हे तुम्ही बघू शकता, मस्त गोल्डन ब्राऊन फ्राय करून झालेले आहे. आता आपण याला सर्व करून घेऊ. सर्व करताना तुम्ही तुमच्या आवडीने कांदा, लिंबू, टोमॅटो सोबत वगैरे पण सर्व करू शकता. यावर थोडी कोथिंबीर घालू आणि कांदा आणि लिंबूने मस्त गार्निश करू. तर चला, आपलं फिश फ्राय तयार आहे. मी मस्त एन्जॉय करते, मी मस्त ताव मारते. तुम्ही पण एन्जॉय करा आणि रेसिपी नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.